नमस्कार, मी अश्विन बापट। पैसा झाला मोठा मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। देशामध्ये नवीन सरकार येत असतानाच एकीकडे शेअर बाजार आणि त्यासोबतच सोन्याच्या गुंतवणुकीसंदर्भात देखील आपण काय परिस्थिती आहे पाहतोय। शेअर बाजारानं जनतेने दिलेल्या कौलाला अगदी जोरदार सलामी दिली आहे। गेल्या आठवड्यात सेन्सेक्स आणि निफ्टी ऐतिहासिक उच्चांकावर बंद झालेत, पण सरकार स्थापनेआधीच या रॅलीमुळे अनेकांना असं वाटतं की आपल्या हातातून फायदा निसटलाय की काय, कदाचित अशी भावना देखील निर्माण झालेली आहे। आणि आता नेमकं काय करायचं याविषयी अनेकांच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे, त्यामध्ये सोनंही गडगडलंय। त्यामुळे गुंतवणूक कुठे करायची असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत। त्यासाठी आपल्या सोबत आहेत आपले गुंतवणूक सल्लागार निखिल नाईक। तुम्ही देखील नाईक सरांना प्रश्न विचारू शकता, त्यासाठी आपला नंबर आहे 6616216, मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचं व्हॉल्यूम बंद ठेवायचं आणि सलग प्रश्न विचारायचं आहे। सर, स्वागत तुमचं। आणि जसं आपण म्हणतोय की शेअर बाजार वधारला एकीकडे आणि सोनं गडगडलंय, आणि आता जी सिच्युएशन आहे थोडीशी ट्रिकी सिच्युएशन आहे गुंतवणूकदारांसाठी, तर काय करायला पाहिजे? अशोक, नक्कीच संभ्रमाची स्थिती आहे। बऱ्याचदा गुंतवणूकदारांशी आमचं ज्यांच्याशी बोलणं होतंय, थोडीशी भावना आहे की ट्रेन सुटली का म्हणून, शेअर बाजाराची ट्रेन सुटल्याची भावना नक्कीच आहे। आणि आपण बघतोय की 16 गेल्या ऑगस्टमध्ये जर आपण बघितलं असतं 2013 मध्ये, तेव्हा बाजार 17,500 होता आणि आता 24,500 वरती आहे। तब्बल 43% रिटर्न्स गेल्या ऑगस्टपासून आतापर्यंत शेअर बाजाराने खेळ दिले। आणि मग स्टॉक्स, काही काही स्टॉक स्पेसिफिक, म्युच्युअल फंड स्पेसिफिक तर रिटर्न्स खूप जास्त आहेत आपल्याकडे, म्हणजे येताना आपल्याला दिसलंय। आणि दुसरीकडे सोनं काल परत स्वस्त होताना दिसलं। जेव्हा आपण म्हणतो की स्वस्त झालं, तेव्हा दुसरा एक अँगल असा आहे की ज्यांनी 30,000 गुंतवणूक केली होती त्यांच्यासाठी बाजारातला भाव अजून कमी झाला। म्हणजे दोन अशा वेगळ्या गोष्टी होत आहेत। जर आपल्याला तुला आठवत असेल तर आपण एका कार्यक्रमात असं म्हटलं देखील होतं की येत्या काही काळात समजा मार्केट 24,000 लेवलला गेले आणि व्याजदर 8% येऊन ठेपले तर गुंतवणूकदारांकडे अजून मोठी ट्रिकी सिच्युएशन येईल। एक असा काळ होता जेव्हा व्याजदर देखील चांगले होते, शेअर बाजाराची लेवल देखील चांगली होती गुंतवणूक करण्यासाठी, पण आता थोडंसं गणित बदललंय। लकीली आज अजूनही आपल्याला व्याजदर खालती येताना दिसले नाही आहेत गुंतवणूकदारांसाठी। सो जेव्हा जेव्हा तुम्ही डाऊटमध्ये असता, जेव्हा जेव्हा असं कन्फ्युजनचं वातावरण येतं, तेव्हा तेव्हा नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की बेसिक्स वरती लक्ष दिलं पाहिजे। आपल्याला बेसिक गोष्टी करणं अत्यंत आवश्यक असतं ह्या संभ्रमाच्या ह्याच्यामध्ये। आणि बेसिक गोष्ट कुठच्याही गुंतवणूकदारासाठी आहे ती म्हणजे ॲसेट अलोकेशन। ॲसेट अलोकेशन म्हणजे तुमचे गुंतवणूक योग्य प्रमाणात तुम्ही इक्विटी आणि फिक्स डिपॉझिट आणि सोनं ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक करून ठेवणं आवश्यक आहे। बऱ्याचदा आता आपल्याला असं टी व्हीवरनं तज्ज्ञ सांगतायत, आणि माझं देखील पर्सनली असं मत आहे की भारतीय गुंतवणूकदार इक्विटीमध्ये खूप लोअर लेवलवरती आहे, म्हणजे त्यांचं ॲलोकेशन खूप कमी आहे, ते वाढण्याची नक्कीच गरज आहे। पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करणं आवश्यक होईल। फक्त त्यामध्ये रिस्क अशी आहे, म्हणजे आता कसं आहे ना की मार्केट्स आर नॉट चीप, मार्केट्स आर नॉट एक्सपेन्सिव्ह, बट मार्केट्स आर नॉट चीप ऑल्सो। सो हा थोडंसं म्हणजे नक्कीच असं संभ्रमाचं वातावरण कारणीभूत ठरणारं असं वातावरण आहे। आणि आणखी काही मुद्दे आपल्याला नाईक सरांकडनं जाणून घ्यायचे आहेत, पण नाईक सर आपल्याला फोन देखील यायला सुरुवात झाली आहे। पहिला फोन सांगलीहून आलेला आहे, सचिन बोलतायत। नमस्कार सचिनजी, आपला प्रश्न विचारा। हॅलो। हा बोला। सचिन नामदेव मोरे बोलतोय आठवडीवरून। हा नामदेवजी बोला, नमस्कार। मागायला काय मला बसणार की आहे असं पुन्हा वातावरण राहणार किंवा सर प्रश्न परत रिपीट करा तुमचा। नाही, मी काय म्हणतो आपलं नवीन सरकार जर स्थापन झालं ना शेअर मार्केट वाढणार, सोनं घसरणार, पण ह्याला जनतेला याच्यापासून नुकसानच आहे ना। एक नेहमी लक्षात घ्या नामदेवजी की परिस्थिती जी असते ती मायक्रो फॅक्टर, म्हणजे जे मोठ्या प्रमाणात परिस्थिती असते ती तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हाताबाहेर असते। जी एक्सटर्नल फॅक्टर्स असतात, बाहेरची परिस्थिती तुमच्या हाताबाहेर असते। आपल्या हातात काय असतं तर त्या परिस्थितीला अनुकूल असं आपण गुंतवणूक करणं किंवा अनुकूल असे स्टेप्स घेणं आणि त्यापासून आपल्याला कसा फायदा मिळवता येईल हे असतं। जसं आपण म्हणतो की 24 तास सगळ्यांना दिले जातात, त्यातनं तुम्ही त्याचा कसा वापर करता हे आपल्यावरती अवलंबून असतं। तसंच मार्केट्स, व्याजदर हे सगळ्यांना सारखेच असतात, तुम्ही कसा त्याचा फायदा करून घेता हे तुमच्या म्हणजे आणि तुमच्या अभ्यासावरती, तुमच्या गुंतवणुकीच्या दृष्टिकोनामधनं तुम्हाला नक्कीच हे करू शकतात। आणखी एक आपल्याला फोन आलेला आहे, दीपक विचारतायत जळगावहून। नमस्कार दीपकजी, आपला प्रश्न विचारा। हा नमस्कार सर, बोला।
सर मी पाथोऱ्यावरून बोला सर. आता मोदीच गुंतवणूक करायची तर सोन करायची का प्लॉटिंगमध्ये करायची? सोन्यामध्ये का कशामध्ये तुम्ही? परत प्रश्न सांगा तुमचा. हॅलो सर, आता मोदी सरकार आलेलं आहे आजचे दिवसामध्ये तर सगळे चालू आहे, तर मग गुंतवणूक करताना सोन्या प्लॉटिंग मध्ये बघा. सोन्याचं जे माझं असं मत होतं गेल्या काही कालावधीमध्ये की जेव्हा सोन्यावरती आरबीआयने कस्टम ड्युटी आणि बाकी निर्बंध आणले तेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्ही सरकार सोडून द्या, म्हणजे कुठचं पॉलिटिकल पार्टी आहे ते सोडून द्या, पण आरबीआय तुम्हाला इंडिकेशन देत होतं की तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करू नका एका अर्थाने. किंवा आरबीआय असं म्हणत होतं की तुम्ही तुम्हाला ड्युटी लावत होती, थोडी कस्टम ड्युटी लावत होती. सो आरबीआयचं असं म्हणणं आहे की मी सोन्यावरती गुंतवणूक थोडीशी अनअट्रॅक्टिव्ह करतो आहे, तर तुम्हाला कुठेतरी आपल्याला हा संकेत मिळत होता आणि त्यासाठीच माझं असं मत होतं गेल्या काही कालावधीसाठी की सोन्यामधली गुंतवणूक थोडी कमी करणं आवश्यक होतं. आता जसे निर्बंध हळूहळू जायला लागतील, सोनं हे नेहमी तुम्ही जर बघितलं तर महागाईचा जो दर असतो देशातला त्याच्या आसपास रिटर्न देताना दिसतो. सप्टेंबर 2011 असं होतं की एक वर्षाचे रिटर्न 52% होते आणि तो सगळ्यात बेस्ट पिरियड सोन्याचा आपण मानता येईल, पण तो कालावधी परत येईल का? मला नक्कीच त्याबद्दल डाऊट्स आहेत. येत्या काही काळामध्ये नक्कीच इन्फ्लेशनला बीट करण्यासाठी किंवा इन्फ्लेशन महागाईच्या दराला साधारणतः त्याच्या एवढे रिटर्न सोनं नक्कीच देऊ शकतं, तेवढं पोटेन्शियल नक्कीच आहे. पण जसं मी मगाशी म्हटलं की ॲसेट अलोकेशन म्हणजे आपल्या गुंतवणुकीच्या 5 ते 10%, फार तर फार 15%च्या वरती सोन्यामध्ये गुंतवणूक असणं तुम्हाला तेवढं फायदेशीर ठरत नाही. आणखी एक फोन आपल्याला आलेला आहे तो घेऊया आपण. चंद्रकांत बोलतायत वसईहून. नमस्कार चंद्रकांतजी, आपला प्रश्न विचारा. हा नमस्कार. मी माझ्याकडे पॉवर सेक्टरचे रिलायन्स इन्फ्रा आणि अदानी पॉवरचे शेअर्स आहेत, तर मोदी सरकारची पॉवर सेक्टरच्या दिशेने कशी धोरण राहील? निश्चित एक महत्वाचा मुद्दा त्यांनी विचारलेला आणि या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडनं आपल्याला घ्यायचं आहे. मात्र एक छोटासा ब्रेक या ठिकाणी आपण घेणार आहोत, मात्र तुमचे प्रश्न तुम्ही सुरूच ठेवा. 6616 आपला नंबर आहे, 6661602016. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचं व्हॉल्यूम बंद ठेवायचं आहे आणि सलग प्रश्न विचारायचं आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया, पात्रा पैसा झाला मोठा. ब्रेक नंतर एबीपी माझा मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पैसा झाला मोठा सुरू आहे कार्यक्रम आपला आणि आजचा विषय आपला सुरू आहे तो म्हणजे बाजार वधारला, सोनं गडगडलं, गुंतवणूक नेमकी करायची कुठे? नाईक सर आपल्या सोबत आहेत. ब्रेक पूर्वी एक प्रश्न आपल्याला आलेला होता, तो त्याच्या संदर्भात आपण आता उत्तर देऊ. त्यांचा पॉवर सेक्टर संबंधात होता. नक्कीच पॉवर सेक्टरमध्ये सरकारकडनं सगळ्यांनाच आणि बाजाराला अपेक्षा आहेत फार मोठ्या रिफॉर्म्सची, आणि रिफॉर्म्स होतील अशी आपण अपेक्षा केली पाहिजे, कारण आपण नेहमी वी शुड ऑलवेज होप फॉर द बेटर. पण त्या अनुषंगाने तुम्ही तुमचे जे काही स्क्रिप्ट्स आहेत त्याची गुंतवणूक कशी ठेवावी? सी तुमच्या गुंतवणुकीचे दोन पॅरामीटर्स आहेत की तुम्ही काय प्राईसला ते स्टॉक्स घेतले होते आणि आता काय प्राईस तुम्हाला मिळते आहे, ह्यावरती देखील तुम्ही ती चालू ठेवावी की न ठेवावी हे अवलंबून असतं. आणि गेल्या वेळेला एका शोमध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही स्टॉक्समध्ये गुंतवणूक करताना की केवळ त्याचे एखाद्या ग्रुपचे किंवा एखाद्या कंपनीचे पॉलिटिकल कनेक्शन्स किंवा एखाद्या सेक्टरमध्ये फार मोठ्या प्रमाणात रिफॉर्म्स होतील त्यामुळे ऑटोमॅटिकली त्या कंपनीचे भाव वधारतील अशी अटकळ बांधून गुंतवणूक करणं थोडंसं धोक्याचं ठरू शकतं, थोडंसं अयोग्य ठरू शकतं. परत तुम्हाला कंपनीमध्ये बिझनेस किती स्ट्रॉंग आहे ते बघणं आवश्यक आहे, प्रॉफिटेबिलिटी किती आहे त्या कंपनीची, ते प्रोजेक्ट्स कशा प्रकारे ते एक्झिक्यूट करणार आहेत येत्या काळात हे बघणं आवश्यक आहे, आणि त्या अनुषंगाने त्यामध्ये गुंतवणूक चालू ठेवावी की नाही ह्याचा कॉल घेणं आवश्यक आहे. आपल्याला आणखी एक फोन आलेला आहे, बाबूलाल पाटील धुळ्याहून बोलतायत. नमस्कार, आपला प्रश्न विचारा. हा सर नमस्कार. बोला. मी महिन्याला 4,000 दोन SIP केलेले आहे आणि एक 3,000 RD आहे, तर RD कंटिन्यू ठेवायची का त्याला पुन्हा SIP मध्ये रुपांतर करून घ्यायचं म्युच्युअल फंडात, याबद्दल मार्गदर्शन पाहिजे. तुमचं वय किती बाबूलालजी? 30. बर, बघा माझं असं मत राहील की आता थोडंसं अर्ली आहे, तुम्ही रिकरिंग डिपॉझिट परत SIP मध्ये सुरू करता येऊ शकतं, तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं येत्या 2-3 वर्षांमध्ये. पण माझं असं सांगणं राहील की 3,000 तुमचं जे रिकरिंग डिपॉझिट आहे ते चालू ठेवा,
4000 तुम्ही जे एसआयपी करता आहात इक्विटी फंडमध्ये, जर तुम्हाला 1-2 हजार रुपयाचा ऍडिशनल करता आला एसआयपी, तर सध्या नवीन एसआयपी अजून तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्येच करा. कारण तुमचं वय 30 आहे, तुम्ही साधारणतः समजा आपण असा विचार केला टोटल 10 हजाराचा एसआयपी करत असाल तर त्यातलं 7000 इक्विटी आणि 3000 रिकरिंग असं तुम्ही प्रपोर्शन चालू ठेवू शकता. येत्या काळामध्ये तुम्हाला बऱ्याचदा टेम्पटेशन येईल, बऱ्याचदा असं वाटेल देखील की तुम्ही रिकरिंग बंद करून परत इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये एसआयपी सुरू करायला पाहिजे म्हणून. जसं गेल्या वर्षी किंवा 2 वर्षापूर्वी तुम्हाला असं वाटलं असतं की एसआयपी बंद करून रिकरिंग चालू वाढवायला पाहिजे, पण आता तुम्ही बघतात की त्याचा फायदा तुम्हाला होताना दिसतोय. सो माझं असं नेहमी मत असतं की इफ यू टेक अ डिसिजन राईट ऑर रॉंग, म्हणजे तुम्ही एखादं डिसिजन घेतलंय चुकीचं आहे किंवा योग्य आहे, राईट ऑर रॉंग, इन द लॉंग रन यू विल ऑलवेज कम आउट स्ट्रॉंग. म्हणजे लॉंग रनमध्ये तुम्ही नेहमी स्ट्रॉंग राहाल तर तुम्ही तुमचा जो मार्ग अवलंबलाय त्याच्यालाच स्टिक करून चालणं योग्य ठरेल. आणखी एक फोन आपल्याला आलेला आहे तो घेऊया. आपण उल्हासनगरहून सिद्धार्थ बोलतायत. नमस्कार सिद्धार्थजी, आपला प्रश्न विचारा. नमस्कार बापट सर. नमस्कार निखिल सर. बोला. नमस्कार सर. मला स्टॉकच्या बद्दल विचारायचं आहे, युनियन बँकेच्या स्टॉक बद्दल. मी हॅलो. हा बोला, सलग बोला सर. 145 रुपीजच्या हिशोबाने 100 क्वांटिटी घेतले आहेत युनियन बँकेच्या, तर आता सध्या 214-215 होल्ड करायचा, त्या फ्युचर प्लॅनिंग कसं असेल सर? सर आपण इंडिव्हिज्युअल स्टॉक्सवरती कमेंट करत नाही. गेल्या काही कालावधीमध्ये पीएसयू बँक खूप ट्रबलमधनं जाताना आपल्याला दिसल्या होत्या. येत्या काळामध्ये पीएसयू बँकचे चांगले दिवस येतील असं सगळीकडे रिपोर्ट्स येत आहेत, सगळ्यांचं असं म्हणणं देखील आहे. माझ्या मते ही वेळ नक्कीच एक्झिट करण्याची नाही आहे पीएसयू स्टॉक्समधनं, कारण तुम्ही त्या पेनच्या थ्रू गेला आहात तर नक्कीच ती वेळ नाही आहे. तुम्ही होल्ड करू शकता, पण येत्या काही काळामध्ये जर तुम्हाला व्हॅल्युएशन चांगले मिळाले तर तुम्ही नक्कीच एक्झिट करून चांगल्या स्ट्रॉंग बिझनेसेसमध्ये देखील गुंतवणूक करू शकता. अगदी जाता जाता एक शेवटचा आणखी एक फोन आपण घेऊया. पुण्याहून पंकज बोलतायत. नमस्कार पंकजजी, आपला प्रश्न विचारा. नमस्कार सर. मला याच्यामध्ये एक इन्क्वायरी करायची होती की आपल्याला याच्यामध्ये रिअल इस्टेटमध्ये याचा किती फरक पडू शकतो विचारायचं होतं. रिअल इस्टेट खूप ट्रिकी आहे, कारण रिअल इस्टेटसाठी ना 3 गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, लोकेशन, लोकेशन आणि लोकेशन. सो तुमच्या ह्या गोष्टींवरती रिअल इस्टेट कम्प्लिटली वेगळ्या प्रकारे चालतं. जसं आता आपण बघतो की गुडगावमधलं जे मार्केट आहे आणि मुंबईतलं मार्केट आहे, इथे कम्प्लिटली अपोजिट परिस्थिती आपल्याला दिसते. सो रिअल इस्टेट ही खूप, तुम्ही जी गुंतवणूक करता त्या फ्लॅटमध्ये त्या जागेमध्ये त्याच्याशी स्पेसिफिक जास्त असू शकते बऱ्याचदा लोकेशनच्या अनुषंगाने. पण तुम्ही जर लॉंग रनमध्ये मुंबईबद्दल जर मला विचारलं किंवा लॉंग रनमध्ये जर मला विचारलं तर सध्या सामान्याच्या आवाक्याच्या बाहेर गेलेली अशी गुंतवणूक आहे, तर कुठेतरी त्याचं तुम्हाला, आणि एक शेअर बाजार हे उत्तम इंडिकेशन असतं की एखाद्या सेक्टरचं काय होणार आहे. तर तुम्ही आता बघतात की रिअल इस्टेट स्टॉक्स आहेत ते खूप कम खालच्या पातळीला चाललेत, म्हणजे ते वन ऑफ द लोएस्ट लेवल्सला आहेत. सो शेअर बाजार कुठेतरी असं बघतोय, एक्सपेक्ट करतोय की आयदर मग ह्यामध्ये एकच गोष्ट होऊ शकते की आयदर रिअल इस्टेटचे स्टॉक्सचे भाव वाढतील किंवा रिअल इस्टेटचे जे भाव आहेत बाजारातले सध्या ते कमी होतील. सो मला जर तुम्ही पर्सनली विचारलं मुंबई मार्केट किंवा जे प्रीमियम काही काही पॉकेट्समध्ये विचारलं तर रिअल इस्टेट ॲक्च्युली फार मोठ्या टाईम करेक्शनमध्ये जाऊ शकतं. गेल्या 6 महिन्यात वर्षभरात आपल्याला दिसलं की रिअल इस्टेटचे भाव मूव्ह होताना देखील दिसले नाही आहेत. सो माझा म्हणजे मी आय एम नॉट व्हेरी पॉझिटिव्ह ऑन रिअल इस्टेट. पण परत मी एक डिस्क्लेमर टाकीन की रिअल इस्टेट हे लोकेशन स्पेसिफिक खूप असतं आणि वेगवेगळ्या भारतातल्या कुठल्या वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये लोकेशन कॅन प्ले अ बिग रोल. निश्चित. त्यामुळे आज वेगवेगळ्या मुद्द्यांवर खरं म्हणजे आपल्याला प्रश्न आले, प्रेक्षकांचे आभार मानले पाहिजेत आपण की इतक्या विविध मुद्द्यांवर त्यांनी प्रश्न विचारले. आणि नाईक सर तुम्ही विश्लेषण केलेलंच आहे, अपेक्षा करूया की सगळे मुद्दे विचारात घेऊन आपले गुंतवणूकदार जे आहेत ते अतिशय सावधपणे पावलं टाकतील आणि त्यांना निश्चित चांगली त्याची फळं मिळतील. आपण जसं म्हणतोय बाजार वधारलाय, सोनं गडगडलंय, मात्र गुंतवणूकदारांना सोन्याचे दिवस येतील अशी आपण अपेक्षा करूया. नाईक सर धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. पैसा झाला मोठामध्ये आपण आज इकडेच थांबतोय, पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नवीन विषयासह. पाहत राहा एबीपी माझा. Thank you.